स्वाध्याय भाग 2 वर्ग 8वा विषय मराठी पाठ 3 लाखाच्या कोटीच्या गप्पा व्याकरण खालील वाक्यांचा प्रकार ओळखून लिहा. राजा, तुझं इंग्लंडला जाणं पक्क झालं ना? इथे वाक्यात प्रश्न विचारण्यात आलेला आहे म्हणून हे प्रश्नार्थी वाक्य. तुझ्या अभ्यासाला निवांत जागा हवी. या वाक्याद्वारे योग्यता किंवा इच्छा दाखवण्यात आलेली आहे, त्यामुळे हे विधार्थी वाक्य. तू बॅरिस्टर होऊन भारतात परत ये. या वाक्यात आज्ञा करण्यात आली, त्यामुळे हे आज्ञार्थी वाक्य. म्हणजे मला पुन्हा 10 रुपये दंड बसणार. वाक्यात आश्चर्य, भय यासारखी भावना व्यक्त होत असताना दिसते, त्यामुळे हे उद्गारार्थी वाक्य. खालील तक्ता पूर्ण करा. शब्द, मूळ शब्द, सामान्य रूप. शब्द भावाला, मूळ शब्द भाऊ, सामान्य रूप भावा. शब्द शाळेतून, मूळ शब्द शाळा, सामान्य रूप शाळे. शब्द पुस्तकांशी, मूळ शब्द पुस्तक, सामान्य रूप पुस्तका. शब्द फुलाचा, मूळ शब्द फूल, सामान्य रूप फुला. शब्द आईने, मूळ शब्द आई, सामान्य रूप आई. खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. गप्पा रंगणे. खूप दिवसानंतर भेटलेल्या मित्रांच्या गप्पा रंगल्या.
पंचायत होणे, अचानक झालेल्या पावसामुळे सर्वांचीच पंचायत झाली. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे वचन बदलून वाक्ये पुन्हा लिहा. त्यांचा खेळातील दम संपत आला. त्याचा खेळातील दम संपत आला. कॅप्टनने खेळाडूला इशारा दिला. कॅप्टनने खेळाडूंना इशारा दिला. क्रीडांगणावर अंतिम सामना पाहण्यासाठी गर्दी जमली होती. क्रीडांगणावर अंतिम सामने पाहण्यासाठी गर्दी जमली होती. खालील तक्ता पूर्ण करा. शब्द, मूळ शब्द, सामान्य रूप, विभक्ती प्रत्यय, विभक्तीचे नाव. शब्द मुंबईला मूळ शब्द मुंबई. सामान्य रूप मुंबई. विभक्ती प्रत्यय ला आणि विभक्तीचे नाव द्वितीय. शब्द सोन्याचे मूळ शब्द सोने. सामान्य रूप सोन्या. विभक्ती प्रत्यय चे आणि विभक्तीचे नाव षष्ठी. शब्द भारतात मूळ शब्द भारत. सामान्य रूप भारता. विभक्ती प्रत्यय त आणि विभक्तीचे नाव सप्तमी. शब्द गाडीने मूळ शब्द गाडी. सामान्य रूप गाडी. विभक्ती प्रत्यय ने. विभक्तीचे नाव तृतीया.